राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण दिल्यानंतर पुन्हा एकदा या आरक्षणाला आव्हान देण्यात आलं. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आरक्षणाला हायकोर्टात आव्हान दिलं. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात आज पहिली सुनावणी होणार आहे. यावर ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. सरकार आणि विरोधक यांनी कट रचून आरक्षण दिलं. 50% मर्यादा कोणालाही ओलांडता येणार नाही. राज्यघटनेपेक्षा कोणीही मोठं नसल्याचं सदावर्ते यांनी आपल्या या याचिकेत म्हटलंय. राज्य सरकारने मराठा आरक्षण 10% दिल्यानंतर पुन्हा एकदा चॅलेंज केलेलं आहे आणि आज त्याची पहिली सुनावणी पार पाडणार आहे. आपल्यासोबत गुणरत्न सदावर्ते आहेत. सर, आज पहिली सुनावणी आहे, काय नेमकी भूमिका आहे? आज भूमिका हीच आहे, या पवित्र शिवरात्रीच्या दिवशी माननीय उच्च न्यायालयाकडे या भारताचं या महाराष्ट्राचं टॅलेंट जे आहे, जे विरोधक सत्तेतले आणि विरोधक दोघांनी हात मिळून जे आहे खुल्या वर्गातल्या जनरल कॅटेगरीच्या जागा ज्या आहेत कटौती केल्यात, कापलेले आहेत आणि ते पुन्हा मिळाव्यात आणि खुल्या गुणवंतांना पुन्हा मोठा वाव असावा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातला, त्याकरिता आज माननीय मुंबई उच्च न्यायालयामधले मध्ये आज शिवरात्रीच्या दिवशी एक मोठी केस आहे खुल्या वर्गासाठीची आणि खरोखर महादेव आम्हाला पावेल असं अशी खात्री पाहिलेलं आहे की मागच्या वेळी याच हायकोर्टाने कायम केलेलं होतं. आता तुम्ही परत पुन्हा एकदा चॅलेंज करताय. भारताचं संविधान हे फार म्हणजे उच्च आहे आणि सर्वोच्च आहे आणि त्यामुळं 50% मर्यादा ही कोणीही ओलांडू शकत नाही हे डंके की चोट पे मला सांगायचं. पाहतो आपण 50% मर्यादा कोणीही ओलांडू शकत नाही आणि पुन्हा एकदा चॅलेंज केलं आहे, त्यामुळे आज हायकोर्टात काय होते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामन अजित शिवतरकर, सुरज सुरणे, एबीपी माझा मुंबई. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.